विशेषतः ही वाड्यार खूप वर्षां पहिले आम्ही रामजन्म करताले फक्त सांकेतिक रीतीन चलताले अशी भक्तांचे मनोकामना आशिल्ले की हांगा एक भव्य मंदिर निर्माण जावचे त्याच्यार देवाचे सेवा चलचे ते भव्य मंदिरामध्ये रामाचे जन्म जावचे असे ते हेतूने आज रामात करून घेतल्याकडे असा सगळ्या भक्तांक बुद्ध दिवून सगळ्यांचे हातभार जाऊन हांगा देऊळ भव्य देऊळ जाल्ले आसा ज्यावेळी आपल्या घरावर झाले सदा सर्वदा हे रामजन्म जाता दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात् दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात् दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात् दशरथाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात्। सगळ्या समाज सगळे लोक या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे एकत्र येतात। रामजन्मोत्सवाच्या निमित्तानं विशेषतः हा रामजन्मोत्सव सगळ्या साधू संतांनी वर्णन केलंय प्रभू रामचंद्रांचं। रामराज्याची कल्पना आपल्या भारतामध्ये जी आहे सगळे सुखी व्हावेत, सगळे संतुष्ट व्हावेत, वादविवाद भांडणं हे सगळं नष्ट व्हावं। श्रीराम श्रीराम
प्रभू रामचंद्र देवाला जन्मा काळीतना पुनर्वसू नक्षत्र कर्क लग्न कर्क नवांशाचेरी प्रभू रामचंद्र देवानं जन्म घेतलो म्हणून गेलो अशी पुराणान सांगतात. प्रभू रामचंद्र देव जन्मायुचे संदर्भांतू 5 ग्रह उच्च शिल्प त्यातून प्रतिवर्ष जन्मोत्सव करताना एक मुहूर्त म्हणून सांगतात. एक जन्माक म्हळ्यार प्रभू रामचंद्र देवा कपाळण्यांत घालताना एक निश्चित एक समय असा शुभ समय असा. जनसमुदायांत एक हर्ष आनंद संतोष एक तरेचो संभ्रम म्हणजे देवा विशयांतुल्या एक प्रेम देवा विशयांतूळ प्रेम असं घडोवसाठी ही उत्सवात संभ्रम असता. हांगा ही चतुर्थी आरभ्य अर्थात पाडव्याचो पुन्हा आरंभ जाता. राम नवरात्र म्हणून पंचांगात स्पष्ट बरयतात. देवी नवरात्र आश्विनांत जाता. राम नवरात्र चैत्रांत प्रतिपद तुकून नवन पर्यंत घडत आयिल्लो आसता.